नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये. आपण बघत आहोत केमिस्ट्री चॅप्टर 2 सोल्युशन या चॅप्टरचे एक्झरसाइजमध्ये प्रथम आपण पाहिलेले आहेत न्यूमरिकल्स. त्यानंतर सेकंड व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहेत MCQ आणि एक्झरसाइजमधून आज आपण पाहतोय तिसरा व्हिडिओ की ज्यामध्ये आपण आता राहिलेले प्रश्न आहेत ते बघणार आहोत. तर यामध्ये पहिला प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 2. आन्सर द फॉलोइंग इन 1 or 2 सेंटेन्सेस. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे व्हॉट इज ऑस्मॉटिक प्रेशर. त्याचं उत्तर आहे The hydrostatic pressure that stops osmosis is an osmotic pressure pi of the solution. दुसरा प्रश्न आहे A solution concentration is expressed in molarity and not in molality while considering osmotic pressure phi. ऑस्मॉटिक प्रेशर मेजरमेंटमध्ये मोलॅरिटी हे कॉन्सन्ट्रेशनचं युनिट वापरलं जातं आणि मोलॅलिटी हे कॉन्सन्ट्रेशनचं युनिट वापरलं जात नाही. असं का, असा हा प्रश्न विचारलेला आहे. तर या ठिकाणी त्याचं उत्तर काय आहे बघा. उत्तरामध्ये द ऑस्मॉटिक प्रेशर मेजरमेंट्स आर मेड ॲट अ स्पेसिफिक कॉन्स्टंट टेम्परेचर. ऑस्मॉटिक प्रेशर मेजरमेंट ही स्पेसिफिक कॉन्स्टंट टेम्परेचरला केली जातात. आता त्यामध्ये दुसरा मुद्दा काय म्हटलेला आहे बघा. इट इज नॉट नेसेसरी टू एक्सप्रेस कॉन्सन्ट्रेशन इन अ टेम्परेचर इंडिपेंडंट युनिट लाईक मोलॅलिटी. मोलॅलिटी हे टेम्परेचर इंडिपेंडंट युनिट आहे आणि म्हणून ते या ठिकाणी वापरण्याची आवश्यकता नाही किंवा गरज नाही. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे राईट द इक्वेशन रिलेटिंग बॉइलिंग पॉईंट इलेव्हेशन टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन. आणि त्याचं ॲन्सर आहे डेल्टा टी बी इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू यम. या ठिकाणी डेल्टा टी बी म्हणजे इलेव्हेशन इन बॉइलिंग पॉईंट, त्यानंतर यम म्हणजे मोलॅलिटी आणि के बी हा आहे बॉइलिंग पॉईंट इलेव्हेशन कॉन्स्टंट और इबिलिओस्कोपिक कॉन्स्टंट. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे विच ऑफ द फॉलोइंग सोल्युशन विल हॅव हायर फ्रीजिंग पॉईंट डिप्रेशन अँड व्हाय. आता या ठिकाणी 2 सोल्युशन दिलेले आहेत. ए 0.1 मोलर NaCl आणि बी दिलेला आहे 0.05 मोलर Al2SO4 थ्राईस. आता या ठिकाणी आपण याच्या डिसोसिएशनच्या रिॲक्शन जर लिहिल्या तर आपणाला त्यानुसार या ठिकाणी NaClसाठी 0.2 मोल आणि Al2SO4 थ्राईससाठी आपणाला मिळतील 0.25 मोल्स. आणि यामध्ये 0.05 मोल Al2SO4 थ्राईस यामध्ये नंबर ऑफ पार्टिकल्स हे जास्त असल्यामुळं आपण त्याचं ॲन्सर देतो आहे 0.05 मोलर Al2SO4 थ्राईस. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे स्टेट राऊल्स लॉ फॉर अ सोल्युशन कंटेनिंग अ नॉन व्होलेटाईल सोल्यूट. या ठिकाणी आपणाला राऊल्स लॉचं स्टेटमेंट द्यायचं आहे आणि ते स्टेटमेंट बघा. राऊल्स लॉ स्टेट्स दॅट the partial vapor pressure of solvent over the solution is equal to the vapor pressure of pure solvent multiplied by its mole fraction in the solution. त्याचं एक्सप्रेशन कसं दिलं जातं बघा. P1 is equal to P1 naught into x1. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे व्हॉट इज द इफेक्ट on the boiling point of water if 1 mole of methyl alcohol is added to 1 dm cube of water. Why?
आता या ठिकाणी ॲन्सर बघा. फेन 1 मोल ऑफ मिथिल अल्कोहोल इज ॲडेड टू 1 dm³ ऑफ वॉटर. द बॉइलिंग पॉईंट ऑफ वॉटर डिक्रीजेस. त्यामध्ये दुसरा मुद्दा आहे मिथिल अल्कोहोल इज व्होलटाईल लिक्विड, देअरफॉर इट इन्क्रीजेस द व्हेपर प्रेशर ऑफ अ सोल्यूशन ॲट अ गिव्हन टेम्परेचर. हेन्स सोल्यूशन बॉइल्स ॲट लोअर टेम्परेचर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न. विच ऑफ द फॉलोइंग कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज इज मोस्ट ऑफन यूज्ड फॉर मोलेक्युलर मास डिटर्मिनेशन. वाय. त्याचा ॲन्सर बघा. अमंग द 4 कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज ऑस्मॉटिक प्रेशर इज मोस्ट ऑफन यूज्ड फॉर मोलेक्युलर मास डिटर्मिनेशन. त्यामध्ये दुसरा मुद्दा बघा. ऑस्मॉटिक प्रेशर इज मच लार्जर अँड देअरफॉर प्रिसाइजली मेजरेबल प्रॉपर्टी दॅन अदर कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज. आता त्यानंतर पुढचा प्रश्न क्वेश्चन नंबर 3. ॲन्सर द फॉलोइंग. त्यामध्ये पहिला प्रश्न. हाऊ वेपर प्रेशर लोअरिंग इज रिलेटेड टू राईज इन बॉइलिंग पॉईंट ऑफ सोल्यूशन. त्याच्या ॲन्सरमध्ये पहिला मुद्दा बघा. ॲट द बॉइलिंग पॉईंट ऑफ लिक्विड इट्स व्हेपर प्रेशर इज इक्वल टू 1 ॲटमॉस्फियर. दुसरा मुद्दा बघा. इन ऑर्डर टू रीच बॉइलिंग पॉईंट द सोल्यूशन अँड सॉल्व्हंट मस्ट बी हीटेड टू अ टेम्परेचर at which their respective vapor pressure attain 1 atmosphere. तिसरा मुद्दा बघा. At any given temperature the vapor pressure of solution is lower than that of pure solvent. Hence the vapor pressure of that of pure solvent. Hence the vapor pressure of solution needs higher temperature to reach 1 atmosphere than that of needed for vapor pressure of solvent. Therefore vapor pressure lowering causes rise in boiling point of solution. त्यानंतरचा पुढचा प्रश्न. What are isotonic and hypertonic solution? Iso means same. या ठिकाणी आयसोटोनिक, हायपरटोनिक ह्या ज्या टर्म्स आहेत त्या ऑस्मॉटिक प्रेशरशी रिलेटेड वापरल्या जातात आणि म्हणून आयसोटोनिक सोल्युशनसाठी काय एक्सप्लेनेशन द्यायचं आहे बघा. 2 or more solutions having the same osmotic pressure are said to be isotonic solutions. For example, 0.1 molar urea solution and 0.1 molar sucrose solution are isotonic because their osmotic pressure are equal. Such solutions have the same molar concentration but different concentrations in gram per liter. If these solutions are separated by semi-permeable membrane, there is no flow of solvent in either direction. कॉन्सन्ट्रेशन सेम असल्यामुळं या ठिकाणी सॉल्व्हंटचा फ्लो हा आयदर डायरेक्शनमध्ये या ठिकाणी घडत असतो. त्यानंतर बघा हायपरटोनिक सोल्युशन. इफ 2 सोल्युशन्स हॅव अनइक्वल ऑस्मॉटिक प्रेशर्स, द मोअर कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन with higher osmotic pressure
is said to be hypertonic solution. For example, if osmotic pressure of sucrose solution is higher than that of urea solution, the sucrose solution is hypertonic to urea solution. पुढचा प्रश्न, a solvent and its solution containing a non-volatile solute are separated by a semi-permeable membrane. Does they flow of solvent occur in both directions? Comment giving reason. आता यामध्ये उत्तर बघा. त्यामध्ये पहिला मुद्दा, फेन अ सोल्यूशन अँड प्युअर सॉल्वंट और two solutions of different concentrations are separated by a semi-permeable membrane. The solvent molecules pass through the membrane. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, the passage of solvent molecules through the semi-permeable membrane takes place in both directions since solvent is on both sides of the membrane. दोन्ही डायरेक्शनमध्ये सॉल्वंटचा फ्लो हा या ठिकाणी चालू राहील. त्यानंतर तिसरा मुद्दा बघा, हाऊएव्हर द रेट ऑफ पॅसेज ऑफ सॉल्व्हंट मोलेक्युल्स इन टू द सोल्युशन और फ्रॉम मोअर डायल्यूट सोल्युशन टू मोअर कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन इज फाउंड टू बी ग्रेटर दॅन रेट इन द रिव्हर्स डायरेक्शन. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा, दस दिस इज फेवरेबल सिन्स द वेपर प्रेशर ऑफ सॉल्वंट इज ग्रेटर दॅन दॅट ऑफ सोल्युशन. त्यानंतर पुढचा प्रश्न, द ऑस्मॉटिक प्रेशर ऑफ CaCl2 अँड युरिया सोल्युशन्स ऑफ द सेम कॉन्सन्ट्रेशन ॲट द सेम टेम्परेचर आर रिस्पेक्टिवली 0.605 atmosphere and 0.245 atmosphere. Calculate Fantoff factor for CaCl2. आता या ठिकाणी गिव्हन व्हॅल्यूज कोणत्या आहेत बघूया. ऑस्मॉटिक प्रेशर ऑफ CaCl2 सोल्युशन इज इक्वल टू 0.605 atmosphere. Osmotic pressure of urea solution is equal to 0.245 atmosphere. या ठिकाणी काय फाइंड आउट करायचं आहे बघा, द व्हॅल्यू ऑफ फॅन्टॉफ फॅक्टर आय. या ठिकाणी आपण फॉर्म्युला जो वापरणार आहे तो फॉर्म्युला आहे पाय इज इक्वल टू MRT किंवा पाय इज इक्वल टू IMRT. आता या ठिकाणी ह्या व्हॅल्यूज आपण सबस्टिट्यूट केल्या तर आपल्याला पहिलं इक्वेशन मिळेल 0.245 ॲटमॉस्फिअर इज इक्वल टू MRT. या ठिकाणी आपण पायची किंमत सबस्टिट्यूट केली. त्यानंतर फॉर CaCl2 सोल्युशन पाय इज इक्वल टू IMRT. यामध्ये पायची व्हॅल्यू 0.605 ॲटमॉस्फिअर अशी कन्सिडर केली इज इक्वल टू IMRT. हे इक्वेशन 2 आहे. ह्या दोन्ही इक्वेशन्सपासून आपल्याला फायनल एक्सप्रेशन जे मिळेल ते आहे 0.605 डिवायडेड बाय 0.245 इज इक्वल टू IMRT डिवायडेड बाय MRT. आता या ठिकाणी MRT या व्हॅल्यूज सिमिलर आहेत आणि म्हणून I इज इक्वल टू 0.605 डिवायडेड बाय 0.245 आणि हे कॅल्क्युलेट केल्यानंतर त्याचं ॲन्सर येतं 2.47. म्हणजेच I इज इक्वल टू 2.47 आणि म्हणून शेवटी ॲन्सर दिलेलं आहे द व्हॅल्यू ऑफ फॅन्टॉफ फॅक्टर I इज इक्वल टू 2.47. त्यानंतर पुढचा प्रश्न, एक्सप्लेन रिव्हर्स ऑस्मॉसिस. आन्सर, इफ अ प्रेशर
larger than the osmotic pressure is applied to the solution side, then the pure solvent from solution passed into pure solvent side through the semi-permeable membrane. This phenomenon is called reverse osmosis. For example, consider fresh water and salty water separated by semi-permeable membrane. When the pressure larger than the osmotic pressure of solution is applied to solution, pure water from salty water passes into fresh pure water through the membrane. Thus, the direction of osmosis can be reversed by applying a pressure larger than the osmotic pressure. The schematic setup for reverse osmosis is as follows. रिव्हर्स ऑस्मॉसिससाठी आपण ही स्केमॅटिक डायग्रॅम बघत आहोत. तर यामध्ये एक व्हेसल आहे ते सेमी परमिएबल मेम्ब्रेननं त्याचे 2 कंपार्टमेंट तयार केलेले आहेत. पहिल्या कंपार्टमेंटमध्ये आहे फ्रेश वॉटर आणि दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये आहे सॉल्टी वॉटर. आता सॉल्टी वॉटर जे आहे त्या बाजूचा जो साईड आर्म आहे त्या ठिकाणी पिस्टन लावलेलं आहे आणि या ठिकाणी ऑस्मॉटिक प्रेशरपेक्षा हायर प्रेशर हे या ठिकाणी ॲप्लाय केलेलं आहे आणि म्हणून सॉल्टी वॉटरमधून काय केलं जातं, मोलर मास ऑफ सोल्यूट इज डिटरमाइन्ड बाय ऑस्मॉटिक प्रेशर मेजरमेंट्स. त्यामध्ये ॲन्सर बघा. फॉर व्हेरी डायल्यूट सोल्युशन्स the osmotic pressure follows the equation pi is equal to N2 RT upon V. हे इक्वेशन नंबर 1 आहे. त्यामध्ये दुसरा मुद्दा बघा. इफ द मास ऑफ सोल्यूट इन V liters of solution is W2 and its molar mass is M2, then N2 is equal to W2 upon M2. Substituting the value of N2 in equation 1, we get pi is equal to W2 RT upon M2 into V. Therefore, M2 is equal to W2 RT upon pi V. This formula can be used for calculation of molar mass of non-ionic solutes, that is non-electrolyte, by osmotic pressure measurement. त्यानंतर पुढचा प्रश्न. Why vapor pressure of solvent is lowered by dissolving a non-volatile solute into it? त्याचा आन्सर बघूया. पहिला मुद्दा. Vapor pressure of liquid depends on the ease with which the molecules escape from the surface of liquid. दूसरा मुद्दा. When non-volatile solute is dissolved in a solvent, some of the surface molecules of the solvent are replaced by non-volatile solute molecules. These solute molecules do not contribute to vapor above the solution. तिसरा मुद्दा उत्तराचा. Thus, the number of solvent molecules available for vaporization per unit surface area of solution is less than the number at the surface of pure solvent. यामध्ये चौथा मुद्दा. As a result, the solvent molecules at the surface of solution vaporize
at a slower rate than pure solvent. This results in lowering of vapor pressure. त्यानंतर पुढचा प्रश्न, using Raul's law, how will you show that delta P is equal to P1 naught X, where P1 naught X2, where X2 is the mole fraction of solute in solution and P1 naught vapor pressure of pure solvent. याचे ॲन्सर बघूया. ॲन्सरमध्ये पहिला मुद्दा, Raul's law express the quantitative relationship between vapor pressure of solution and vapor pressure of solvent. दूसरा मुद्दा, in solution of non-volatile solutes, the law is applicable only to the volatile solvent. त्यामध्ये तिसरा आकडा, the law states that the vapor pressure of solvent over the solution is equal to vapor pressure of pure solvent multiplied by its mole fraction in the solution. चौथा आकडा, suppose that for a binary solution containing solvent and one non-volatile solute, P1 is the vapor pressure of solvent over the solution. X1 and X2 are the mole fractions of solvent and solute respectively, and P1 naught is the vapor pressure of pure solvent. Then P1 is equal to P1 naught into X1. Since X1 is equal to 1 minus X2, आता या ठिकाणी X1 प्लस X2 इज इक्वल टू 1 हे आपल्याला माहीत आहे, आणि म्हणून या इक्वेशनप्रमाणे X1ची किंमत काय येते, 1 मायनस X2. आता इक्वेशनमध्ये आपण ही X1ची व्हॅल्यू 1 मायनस X2 अशी सबस्टिट्यूट करूयात, आणि म्हणून P1 इज इक्वल टू P1 नॉट X1 इज इक्वल टू P1 नॉट इंटू 1 मायनस X2. आता ही X1ची किंमत 1 मायनस X2 आपण सबस्टिट्यूट केल्यानंतर आपल्याला इक्वेशन मिळेल P1 नॉट मायनस P1 नॉट इंटू X2. देअरफॉर P1 नॉट मायनस P1 इज इक्वल टू P1 नॉट X2. आता या ठिकाणी P1 नॉट मायनस P1 म्हणजे डेल्टा P, आणि म्हणून पुढचं इक्वेशन आहे डेल्टा P इज इक्वल टू P1 नॉट इंटू X2. आता या ठिकाणी डेल्टा P म्हणजे काय आहे, लोअरिंग ऑफ व्हेपर प्रेशर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, while considering boiling point elevation and freezing point depression, a solution concentration is expressed in molality and not in molarity. Why? उत्तरामध्ये पहिला मुद्दा, in boiling point elevation and freezing point depression we deal with the systems whose temperature is not constant. त्यानंतरचा दुसरा मुद्दा, we cannot express the concentration of solution in molarity because it changes with temperature, whereas molality is temperature independent. Hence, while considering boiling point elevation and freezing point depression, a solution concentration is expressed in molality and not in molarity. Thank you.